माझं नाव वेदन जगताप. मी पुण्यावरून आलोय इथं काकूंना भेटायला. आपली मँगोची फ्रुटी मस्त तयार झालेली आहे. पहिला व्हिडिओ काय बघितला माझा? उकडीचे मोदक आणि पहिले शिरा केलेला पहिला स्टार्टिंगला. नमस्ते, मी रत्नागिरी हापूस आंब्याची फ्रुटी बनवते, म्हणजे मँगोची फ्रुटी. त्याचं साहित्य दाखवते. हे हापूस आंबे 3 घेतले आणि एक कैरी घेतले आणि याच्यासाठी आहे ना, हे 1.5 ग्लास पाणी आहे, म्हणजे एक तांब्यात 1.5 ग्लास पाणी, हे 1 ग्लास पाणी आणि 1 वाटी साखर घेतले. आता हे पहिला आहे ना, कैरी सोलून दाखवते आणि हे आंबे सोलून दाखवते. आंब्याची मस्त साल काढून घेतले. आता याचे बारीक बारीक पीस करून दाखवते. आंबा आहे ना, हा मी पहिला किसून दाखवते तुम्हाला, म्हणजे किसून घेते, कारण काय माहितीये, शिजायला पण टाइम नाही लागत आणि आपल्याला उशीर पण नाही होणार. हे कैरी किसून घेतले आणि हे आंबे आहे ना, साल काढून असे त्याचे बारीक फोडी करून घेतले. आणि किसून कशाला घेतला, म्हणजे हा पिकलेला आंबा आहे ना, लवकर शिजेल आणि कच्ची कैरी आहे ना, उशिरा शिजेल, म्हणून आपल्याला कसं लवकर होईल ना, तेवढं म्हणजे बघायचं, म्हणजे म्हणून मी किसून घेते कैरी. आपण पण अशी किसून घ्यायची, मग लवकर शिजते. आता ही किसलेली कैरी आणि आंब्याची फोड आहे ना, आपल्याला शिजत ठेवायची आहे टोपामध्ये. त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतायचं आहे आणि चांगलं आहे ना, 10-15 मिनिटं आहे ना शिजवायची आपण झाकण ठेवून. तर याच्यामध्ये हे 1.5 ग्लास पाणी घेतलंय, म्हणजे हा 1 तांब्या. याच्यावरती झाकण मारून असं आपण आता गॅसवर 10-15 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता मी आंबा आहे ना शिजायला ठेवलेला आहे. आता आपल्याला साखरेचं सिरप बनवायचं आहे, म्हणजे पाक बनवायचा आहे. 1 वाटी साखर घेतली आणि 1 ग्लास पाणी. हे आहे ना चांगलं असं ढवळून आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पाक बनवून घ्यायचा आहे. ते तुम्हाला आता पाक बनवून आहे ना, आता आंब्याची फोडं पण शिजायला ठेवली आहे, ती पण थंड करायची आहे. शिजून झाली की थंड करायची. हा साखरेचा पाक पण थंड करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्रुटी बनवायची आहे. ते तुम्हाला फ्रुटी बनवताना दाखवते. हे आंबे शिजायला ठेवले होते ना, ते आता शिजलेत बघा. आणि कैरीचा बघा, त्याच्यात आता पत्ताच नाही आहे. कैरी किसून टाकली ना, म्हणून ते एकदमच शिजून गेले, मस्त सॉलिड झालं एकदम. आणि थंड करायला आहे ना, मुद्दा मी ताटामध्ये घेतलाय, म्हणजे लवकर थंड झालं. आणि आपल्याला साखरेचा पाक पण बनवून झालाय मस्त. आणि आता हे आहे ना, मी तुम्हाला मिक्सरला लावून दाखवते. मोठ्या भांड्यामध्ये घेते आणि मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून दाखवते. आता हे सर्व भांड्यामध्ये काढून घेतलंय मिक्सरच्या. आता हे मिक्सरला लावून घेते. हे मिक्सरला लावून घेतलंय, एकदम बारीक करून घेतलंय बघा. आता ना हे मी तुम्हाला घालून दाखवते. आता हे सर्व ज्यूस आहे ना आपल्याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये त्या आंब्याचे धागे वगैरे असतात ना, ते सर्व निघून येतील. मी हापूस आंबे घेतले आहे, पण तुम्ही कोणते पण आंबे घेऊ शकता. आता बाजारामध्ये म्हणजे भरपूर प्रकारचे आंबे येतात, ते आपण आंबे घेऊन आहे ना असं करू शकता तुम्ही पदार्थ. साखरेचा पाक आहे ना, पहिला मी ग्लासात काढून घेते. सर्व साखरेचं पाणी ओतलंय, म्हणजे पाक. आणि आपल्याला जेवढं पाहिजे असेल ना, पातळ जेवढी फ्रुटी असते ना, तेवढे आपल्याला पातळ फ्रुटी बनवायची आहे. आपल्याला पाणी वापरायचं आहे ना, ते आपलं भांडं असेल ना आंब्याचं, त्याच्यामध्ये पाणी ओतून आहे ना, ते असं घ्यायचं पाणी काढून. म्हणजे आपण फ्रुटी पितो ना, त्या फ्रुटीच्या पद्धतीने आपण पाणी ओतायचं आणि आपल्याला पातळ फ्रुटी बनवायची मस्तपैकी. आता थंड पाणी टाकलंय. आपण पाणी ओतता नाही ना, मध्ये मध्ये चाकून बघायचं की गोड आहे की कसं आहे ते, त्या पद्धतीने आपण पाणी ओतायचं. आणि आपल्याला जास्त घट्ट पातळ आपल्यावर आहे. असे आपण घरगुती म्हटलं तर आपण घट्ट पण पिऊ शकतो. अशी आता आपली मस्त फ्रुटी तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी ग्लासात ओतून दाखवते. आणि आपल्याला थंड पाहिजे असेल ना, तर हे भांडं आहे ना असं थोडं म्हणजे 1 घंटा 1 तास अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंड झालं की ग्लासामध्ये ओतून प्यायचं. आपली मँगोची फ्रुटी मस्त तयार झालेली आहे. अशी तुम्ही पण बनवा मस्त घरगुती. आणि थंड करून फ्रीजमध्ये ठेवून थंड करून मस्त गारगार प्या. मग तू माझे व्हिडिओ कधीपासून बघतो? 6वीला होता त्यापासून. पहिला व्हिडिओ काय बघितला माझा? उकडीचे मोदक आणि पहिले शिरा केलेला पहिला स्टार्टिंगला. तू बनवतो? हो, मी उकडीचे वेगळे मोदक बनवतो. तू स्वतः बनवतो? हो, आणि मम्मी पण बघते आणि बनवते. पुरणपोळी पण मम्मी बनवली. तू काय काय स्वतः बनवलं? मी मोदक बनवले. आणखी काय बनवलं? आणि रव्याचे लाडू. कसे माझे व्हिडिओ वाटतात? छान वाटतात? मस्त आवाज पण आवाज तो सर्वांनाच. तुला बाबू तुझं नाव सांग. माझं नाव वेदन जगताप. मी पुण्यावरून आलोय
इथं काकूंना भेटाय. मला भेटायला आलाय तो. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा.